करता है बस वाहतूक महासंघ जिला नागपूरचे सचिव योगेश डहारेजी। सर आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ नेमकं हे जे टूर्स ऑपरेटरचं जे आपलं कार्य आहे त्यात आपण बघितलं मध्यंतरी पुष्कळ मंदीचं सावट होतं म्हटलं, आजची सेकंड वेव येण्याची शक्यता आहे कोरोनाची, त्यामुळे लोकांमध्ये एक भीतीचं वातावरण आहे म्हटलं, अशा तुम्ही जे प्रवासी जे तुमच्याकडे येतात बुक करतात पुढची बुकिंगला टूर्सला, तुम्ही कशा प्रकारे हाताळत आहे सिच्युएशन त्याबद्दल सांगा। सर एक तर तुमचं धन्यवाद, तुम्ही आम्हाला बोलण्याचा मौका दिलेला आहे। त्यामध्ये आता टूर्स अँड ट्रॅव्हल्स हा जो व्यवसाय आहे हा महाराष्ट्रामध्ये नागपूरमध्ये एक चांगल्या प्रमाणे वाढत होता, पण कोरोना जे आलं त्या कोरोनामध्ये आतापर्यंत आम्ही आमच्या अख्ख्या आयुष्यामध्ये इतकं आम्ही लॉकडाऊन कधीच बघितलं नाही। टूरवर आमचे कस्टमर आमच्याकडनं पैसे वापस मागायला येत आहेत, आजचा आमचा व्यवसाय सुरू झालेला आहे, पण तो व्यवसाय त्या हिशोबाने सुरू झालेला आहे जो आम्हाला पाहिजे आहे। आता पण आता आमचं 27 मेला आमचं 27 नोव्हेंबरला माझा नर्मदा परिक्रमा टूर होता, तर 20 ते 21 तारखेला आपले गृहमंत्री जे आहेत देशमुख साहेब त्यांनी एक नवीन सर्क्युलर काढले की गुजरात राजस्थान गोवा आणि दिल्ली या स्टेटच्या लोकांना महाराष्ट्रामध्ये येण्याकरता त्यांना कोरोना टेस्ट करावी लागेल। हो ठीक आहे, कोरोना टेस्ट करावी लागेल, पण तिथे तुमच्याकडे व्यवस्था आहे का बॉर्डरवर? व्यवस्था काहीच नाही। त्यानंतर आम्ही जो पॅकेज टूर लावला हा अचानक त्यांनी निर्णय घेतल्यामुळे आम्हाला तो पॅकेज टूर आम्हाला कॅन्सल करावा लागला। तो कॅन्सल झाल्यामुळे आमचं नुकसान झालं की मी 1 लाख रुपये मी किराणा घेऊन ठेवला, आचार्यांना पेमेंट देऊन ठेवला, बसचं परमिट काढून ठेवलं, सर्व काही झालं, आणि तो मला ऐन वेळेवर आम्हाला 25 अकरा टूर आम्हाला कॅन्सल करावा लागला। नेमकं तुमच्याकडनं जाणून घेऊ हे जे 50 सीटर्स जे ओनर्स आहे बस ओनर्स त्यांची आपली एक वाहतूक महासंघ आहे म्हणतो, तुम्ही त्यातले सचिव आहात म्हणतो, तर मध्यंतरी तुम्ही सरकार दरबारी जे आरटीओ आहे पर्टिक्युलरली त्यांनी तुम्हाला एक आश्वासन दिलं होतं की इन्शुरन्स 6 महिन्याकरिता किंवा जे फिटनेस आणि जे टॅक्सेस मध्ये ते त्यांनी असं म्हटलं होतं की तुम्हाला ते 50% आम्ही कमी करून देणार, तर त्यांनी ते त्यांनी त्यांचे वचन पाळले का नाही? नाही सर, त्याबद्दल आम्हाला म्हणता येणार नाही, कारण जेव्हा आम्ही स्ट्राईक केली होती त्यावेळेस त्यांनी फक्त आम्हाला आश्वासन दिले होते। आता त्यांनी जीआर 2 महिन्यामध्ये कमीत कमी 8 ते 10 वेळा त्यांनी चेंज केला। आमचे नागपूरचे जे आरटीओ अधिकारी जे आहेत मनोहर साहेब 31 मध्ये 49 मध्ये आपले जाधव साहेब बसतात आणि 40 मध्ये ग्रामीणमध्ये खरमाटे साहेब बसतात, आम्ही यांना कंटिन्यू निवेदन देत गेलो सर आमच्याकरता काही बघा आमच्याकरता काही बघा, पण त्यांनी सरळ हात झटकले की आमच्या हातामध्ये काहीच नाही, आम्हाला जोपर्यंत वरण जीआर येत नाही तोपर्यंत आम्ही काही करू शकत नाही। तर गव्हर्नमेंटकडनं जे जीआर नियत होते त्याच्या पण आम्ही वेळेवेळेवर कॉप्या दिल्या, पण आमच्याकडे सर्क्युलर अजूनपर्यंत आलेलं नाही, तर त्यामुळे आम्हाला तुम्हाला टॅक्स पूर्ण भरावाच लागेल। आता लॉकडाऊनच्या वेळेस काही लोकांनी गाड्या नॉन यूज लावल्या, काही लोकांनी लावल्या नाही, कारण लोकांना बाहेर जायला मिळत नव्हतं। आता गव्हर्नमेंट आम्हाला इथल्या अधिकारी सांगतात की तुम्ही ईमेल केलेले नाहीत बा, तर ईमेल जर नाही करू शकलो आम्ही किंवा आम्ही इतके शिकलेले नाहीत, आमच्या गाडीमध्ये मॅक्झिमम जे व्यवसाय जे बस मालक आहेत ते ड्रायव्हरचे मालक झालेले आहेत किंवा एक एक गाडी जमा करून ते मालक बनले आहेत, इतके शिकलेले नाहीत, किंवा त्यावेळेस नेट कॅफे पण बंद होतं किंवा कम्प्युटरची फॅसिलिटी नव्हती त्यामुळे कोणी काही करू शकलं नाही, तर त्यामुळे आम्ही नॉन यूज लावू शकलो नाही। तर आम्हाला काही लोकांना 90% असे लोक आहेत त्यांना टॅक्स भरावा लागला पूर्ण। आता सरकार म्हणते की तुमचा टॅक्स माफ झाला, पण त्यावेळेस आम्हाला व्यवसाय जेव्हा सुरू करायचा होता 2 महिन्यापूर्वी त्यावेळेस आमच्याकडे पैसा काहीच नव्हता आणि जीआर निघलेला होता ऑलरेडी, आणि तो जीआर यांनी एक्सेप्ट करायला तयार नाही, मनोहर साहेबांना पण आम्ही म्हटलं, खरमाटे साहेबांनाही म्हटलं, जाधव साहेबांनी म्हटलं, आम्ही तिन्ही आरटीओ मध्ये गेलो सर्व गाडी मालकांना घेऊन, पण तेव्हा आम्हाला वेळेवर मदत झाली नाही। ते आता सांगत आहे की तुमचा टॅक्स माफ झाला, पण त्यावेळेस आम्ही आमचं सोनं नाणं गहाण ठेवून आम्ही त्या गाडीचे टॅक्स भरलेले आहेत। जेव्हा 6 महिने लॉकडाऊनचे पिरियड होतं आणि नंतर अनलॉक सुरू झाला तेव्हा तुमच्या बस संचालनाची तुम्हाला अनुमती दिली सरकारने, परमिशन दिली, तुमच्या बिझनेसही टोटल कोलॅप्स झालेला, अशातून तुम्ही काही निवेदन देऊन सरकारला त्यातून मार्ग काढण्याचा काही प्रयत्न केला आहे का? सर आता तुम्ही निवेदन म्हणता, आम्ही निवेदन तर भरपूर दिलेले आहेत आतापर्यंत, आम्ही या 2 महिन्यामध्ये आम्ही 15 ते 20 वेळा आम्ही निवेदन दिले, पण एकाही निवेदनाला त्यांनी उत्तर सकारात्मक दिलेलं नाही। सरळ इथले आरटीओ अधिकारी सांगतात सरळ इथले की आमच्या हातामध्ये काहीच नाही, इव्हन इथे आपले ट्रान्सपोर्ट कमिशनर जे आहेत परब साहेब ते सुद्धा येऊन गेले, त्यांनी सुद्धा यांना सांगितले तुमच्या हातामध्ये तुम्ही यांना फॅसिलिटी का देत नाही, तेव्हा त्यांनी तात्पुरतं त्यांनी हो म्हटलं आणि पुन्हा त्यांनी आपल्याच मनाचा त्यांनी कारभार चालू केला। आता आम्ही प्रत्येक वेळेस आम्ही मुंबईला जाणं शक्य नाही, कोरोनामध्ये आम्हाला पण फॅमिली आहेत, आम्ही प्रत्येक वेळेस आम्ही कंटिन्यू मेल पाठवले, त्या मेलचं पण आम्हाला रिप्लाय काही आलेलं नाही, ना इथल्या नागपूरच्या आरटीओकडनं आम्हाला काही मदत मिळाली। आता मला सांगा, आता हे सर्व गुंतागुंतीचे माहोल आहे म्हटलं, ते आरटीओ तुमच्यावर ढकलत आहे आणि ते काही तुम्हाला लवकर न्याय देत नाहीये, आता तुम्हाला तुमची शेवटची तुमची मागणी काय आणि तुमची पुढची काय
हे राहणार, वाटचाल काय राहणार त्याबद्दल सांगा. बघा, आमचं आम्ही सरकारला कधीच म्हणत नाही की तुम्ही आपल्या खिशातून तुम्ही पेमेंट द्या आम्हाला किंवा आम्हाला काही करा, आम्हाला फक्त एक सपोर्ट करा, सहकार्य करा. आम्हाला जर आज जर आम्हाला काम जर आहे तर तुम्ही आज आम्हाला सपोर्ट करा. आज तरी तुम्ही 10 दिवसानंतर तुम्ही जर याल, जसं आता म्हणजे आमची आता उद्या रविवार आहे, उद्या रविवारला आमच्याकडे बसची बुकिंग आहे आणि ग्रामीण आरटीओ बंद आहे. आता आज जर माझ्याकडे जर बुकिंग जर आली तर मी परमिट काढू शकणार नाही. फक्त 31 नागपूर जे शहर आरटीओ ऑफिस आहे तिथे रविवारला परमिट निघतं, शनिवारला पण निघतं आणि ग्रामीणला निघत नाही. म्हणजे एका आरटीओला नियम लागू आहे, एका आरटीओला नियम लागू नाही. आम्ही खरबाडे साहेबांना पण म्हटलं पण ते म्हणे आमच्या हातात नाही, आम्ही त्यावर विचार करू. विचार करायला इतका वेळ? आम्ही जर एक दिवस जर आम्ही टॅक्स जर लेट भरला तर त्यांचा बरोबर गव्हर्नमेंट पेनॉल्टी घेतं आमच्याकडनं. मग यांच्या कार्यक्रम यांच्या अलगर्जीपणामुळे आमच्या बसची बुकिंग जर गेली तर त्याच्याकरता कारणीभूत कोण? गाडी मालक. जेव्हा 50% आरक्षण क्षमता होती तर त्यावेळेस तुम्ही आम्हाला रोखलं, बस काढू दिला नाही. आणि जेव्हा फुल सीटची परमिशन आली तेव्हा तुम्ही 50 सीटची आम्हाला परमिशन दिली. म्हणजे आमचं काम वेळेवरच आहे ना. आम्हाला आज जर बुकिंग जर मिळेल तर आम्ही जायचं कुठे? आता NMRDA म्हणून रिझम परमिट आहे मुंबईला, तिथल्या 5 RTO ऑफिसमध्ये रिझम परमिट मिळतं. ते परमिट इथे पण लागू आहे नागपूरला, कारण आपल्या नागपूरमध्ये पण NMRDA आलेलं आहे. म्हणजे नागपूर मेट्रो रिझन डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन जे आहे त्या अधि अनुषंगाने आम्हाला 70 ते 80 किलोमीटरपर्यंत आम्हाला परवाना मिळतो. हे RTO आपले ट्रान्सपोर्ट कमिशनर जे आहेत परब साहेब यांनी इथे मान्यता दिलेली आहे आणि ते नागपूरच्या RTOच्या अधिकाऱ्याच्या हातामध्ये आहे. यांनाच करणं आहे इथे, याच्याकरता मुंबईला जाण्याची गरज नाही. पण इथले RTO अधिकारी म्हणतात की आमच्या हातामध्ये नाही. जेव्हा मंत्रा जेव्हा परब साहेब जे ट्रान्सपोर्ट कमिशनर यांना म्हणतात की तुम्ही यांना NMRDAचं परमिट द्या, पण हे द्यायला तयार नाही. म्हणजे हलगर्जीपणा झाला. अच्छा, आम्ही प्रत्येक वेळेस आम्ही वाद घातलाच पाहिजे का की प्रशासन नेहमीच दुर्लक्षच करते का? असं नाही, प्रशासन आम्हाला देत आहे. पण इथले जे अधिकारी आहेत या लोकल लेवलचे, हे अधिकारी आपल्या काम करायला तयार नाही. इथे RTOमध्ये इतका एजंटचा भ्रष्टाचार आहे की ते एजंट थ्रू कामच, एजंटशिवाय कामच होत नाही. आता आम्हाला परमिट जर काढायचं तर एजंटकडून परमिट निघतं, आमच्याकडनं परमिट निघतच नाही. NMRDAचं परमिट त्यांच्याकडनं निघतं, आमच्याकडनं निघत नाही. असं का? आमचा हाच प्रश्न आहे की अधिकारी जेव्हा करतात कामं तर मग डायरेक्ट गाडी मालकाकडनं कामं करत का बरं नाही? ऑनलाईन टॅक्स भरतो आम्ही, फक्त साधी चुकी असते ती चुकी दुरुस्त करायला तयार नाही, त्यांना हप्ता भरावा लागतो. आता उद्या रविवार आहे, माझ्याकडे बसची बुकिंग आहे, पण ते म्हणतात की RTOमधनं परमिट निघणार नाही. 31 ने 40 ला चालू आहे, 40 ला चालूच नाही, मग बस मला जाईल कुठे?